श्री शिवलीलामृत अध्याय 13। श्री गणेशाय नमः। जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णारुद्याब्ज मिलिंद स्मरारे गजास्य जनक प्रसिद्ध चरणारविंद नमू त्याचे। स्कंदपुराणी सूत शौनकादिका प्रती सांगत त्रेतायुगी अद्भुत कथा एक वर्तली। दक्ष प्रजापती पवित्र आरंभिता जाहला महासत्र निंदोनी स्वामी त्रिनेत्र सर्व निर्जरे बोलाविले। जगदात्मा सदाशिव जयासी वंदिती पद्मज रमाधव आमनाय आणि वासव स्तविती जासी सर्वदा। शिव महिमा नेनोनी अद्भुत दिवसनिशी दक्ष निंदित नरमुंडमाळा अपवित्र बहुत गळा घालित कैसा हा। करी ओले गजचर्म प्रावरण न कंटाळे दुर्गंधीने मन भिक्षा मागे नर कपाल घेऊन वसे स्मशानी सर्वदा। चिता भस्म अंगी चर्चिले विखार ठाई ठाई वेष्टिले भ्रष्ट तितुके अंगीकारिले सवे पाळे भूतांचे। अभद्र तितुके अंगीकारिले यासी कोण म्हणतील भले जासी जे योग्य नाही बोलिले ते दिले येणे सर्वस्वे। यासी देव म्हणेल कोण क्रोधे संतप्त अनुदीन तृतीय नेत्री प्रळयाग्न वाटे त्रिभुवन जाळील। मस्तकी वाहे सदा पाणी नाचत जाऊन निज कीर्तनी भक्त देखता नयनी बैसे देवोनी अवघेची। दैत्यांसी देवोनिया वर येण्याची माजविले अपार न कळे यासी लहान थोर वाहन ढोर तयाचे। शिवनिंदा करावया कारण एकदा दक्ष गेला कैलासा लागून शिवे नाही दिले अभ्युत्थान तेने दुःखे क्षोभला। ऐसा दक्ष शिवाशी निंदी यज्ञी न पूजी विभागनेदी पुरली आयुष्याची अवधी तरीच हे बुद्धी उपजली। शिव भजन न करी जो पतित त्यावरी विघ्ने पडती असंख्यात याग जप तप दान व्यर्थ उमानाथ नावडे जया। जेने निंदिला शिव दयाळ परम निर्दय तो दुर्जन खळ मनुष्या माझी तो चांडाळ त्याचा विटाळ न व्हावा। असो दक्ष कन्या दाक्षायनी कैलासी वाट पाहे भवानी म्हणे याग मांडिला पितृसदनी मज बोलावू नये का। अपर्णा म्हणे त्रिनेत्रा मी जाईन पित्याच्या सत्रा तेने सर्व कन्या पंचवक्त्रा सन्मानेसी बोलाविल्या। मज विसरला काय म्हणून तरी मी तेथवरी जाईन यावरी बोले भाललोचन मृडानी प्रती तेधवा। म्हणे मृग लोचने ऐक गौरी पद्मज जनक सहोदरी लावण्यामृत सरिते अवधारी कदाही तेथे न जावे। तव पिता निंदक कुटील मम द्वेषी दुर्जन खळ तू जाताची तात्काळ अपमानिल शुभानने। ज्याच्या अंतरी नाही प्रीती त्याचे वदन न पाहावे कल्पांती ऐसे त्र्यंबक बोले अंबिके प्रती तो नारद तेथे पातला। म्हणे पितृसदना जावया लागून न पाहावा कदाही मान मग नंदीवरी आरूढोन दाक्षायनी चालिली। सवे घेतले भूतगण मनोवेगे पातली दक्ष सदन तव मंडप शोभायमान ऋषी सुरवरी भरलासे। आपुलाल्या पूज्यस्थानी देव बैसविले सन्माने करुणी एक सदाशिव वेगळा करुणी पूजिले ऋषी सुरवर। जैसा उडुगणात मिरवे अत्रिसूत तैसा दक्ष मध्ये विराजित शिवद्वेषी परम अभक्त कुंडी टाकीत अवदाने। भवानी जवळी आली ते वेळे देखोनी सुरवर आनंदले परी दक्षाचे धुरे डोळे भरले कन्येकडे न पाहेची। नंदीवरुणी उतरोनी पितया समीप आली भवानी दक्षे मुख मुरडोनी घाली ग्रंथी भूमंडळा। जगन्माता गुण निधान न्याहाळुनी पाहे पितृवदन म्हणे धुरे भरले नयन म्हणून न पाहे मजकडे। सकळ भगिनींचा सन्मान बहुत दाक्षायनी तेव्हा देखत जननीकडे विलोकित तेही न पाहे ती येते। मनात दक्ष भावित ईस कोणे बोलाविले येथ कन्या आणि जामात दृष्टी मज नावडती। आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडांची स्वामिनी तिचा अपमान देखोनी भ्याले सकळ सुरवर।
म्हणती दक्ष भुलला यथार्थ, हे ब्रह्मांड जाळील निमिषात. अपमान देखोनी उमा तेथ, क्रोधे संतप्त जाहली. प्रलय वीज पृथ्वीवरी पडत, तैसी उडी घातली कुंडात. उर्वी मंडळ डळमळीत, होय कंपित भोगींद्र. वैकुंठ कैलास डळमळी, कमल भवांडी हाक वाजली. कृतांत कापे चळचळी, म्हणे बुडाली सृष्टी आता. हाक घेऊनी शिवगण, गेले शिवापाशी धावोन. सांगती सर्व वर्तमान, जे जे झाले दक्षगृही. ऐकता क्षोभला उमाकांत, जेवी महाप्रलयीचा कृतांत. हाक देऊनी अद्भुत, जटा आपटीत आवेशे. तो अकस्मात वीरभद्र, प्रगटला तेथे प्रलय रुद्र. वाटे प्रलयाग्नी आणि 12 मित्र, एकत्र होऊनी प्रकटले. वाटे त्याची या तेजात, चंद्र सूर्य बुचकळ्या देत. आकाश असे आसुडत, सडा होत नक्षत्रांचा. कुंभिनी बुडाली देख, 14 लोकी गाजली हाक. दक्षग्रही बलाहक, रक्तवर्षाव करीतसे. अवचित उकलली क्षिती, दिवसा दिवा भीते बोभाती. दक्षांगीची सर्व शक्ती, निघोनी गेली तेधवा. इकडे वीरभद्र शिवस्तवन, करोनी निघाला क्रोधायमान. 21 पद्मे दळ घेऊन, मनोवेगे धाविन्नला. 60 कोटी गण घेऊन, मागून धाविन्नला अपर्णा जीवन. पुढे शिवपुत्र धावून, ख्याती केली दक्षयागी. वारणचक्र असंभाव्य, त्यावरी एकला लोटे कंठीरव. की विनायके घेतली धाव, अपार अही पाहोणी. आला देखोनी वीरभद्र, पळू लागले देव समग्र. अवदाने सांडोनी सत्वर, ऋत्विज पळाले तेथोनिया. आकांतला त्रिलोक, प्रळे काळींचा पावक. दुमदुमिला ब्रह्मांड गोळक, शक्रादी देव कापती. एक मळमूत्र भये विसर्जिती, धोत्रे गळाली नेनती क्षिती. कुकुटरूपे रोहिणीपती, पळता जाहला तेधवा. शिखी होऊनिया शिखी, पळता जाहला एकाएकी. यम आपुले स्वरूप झाकी, बकवेश घेऊनिया. नैऋत्यपती होय काक, शशांक होय रसनायक. कपोत होऊनिया अर्क, पळता जाहला तेधवा. कीर होऊनी व्रतारी, पळता भय वाटे अंतरी. नाना पक्षीरूपे झडकरी, नवग्रह पळाले. मिंधियावरी वीज पडत, दक्षावरी तेवी अकस्मात. महावीर शिवसुत, वीरभद्र पातला. षडबाहू वीर देदीप्यमान, असिलता खेटक धनुष्यबाण. त्रिशूळ डमरू शोभायमान, सायुध ऐसा प्रगटला. पुषाचे पाडिले दात, भगदेवाचे नेत्र फोडित. खांडमिशा उपडित, ऋत्विजांच्या तेधवा. चरणी धरुणी आपटिले, बहुतांचे चरण मोडिले. कित्येकांचे प्राण गेले, वीरभद्र देखता. मागुनी पातला शंकर, तेने दक्ष पृतना मारिली सत्वर. कुंडमंडप समग्र, विध्वंसुनी जाळीला. देखोनिया विरूपाक्ष, भयभीत जाहला दक्ष. पद्मजा आणि सहस्त्राक्ष, पूर्वीच तेथुनी पळाले. वीरभद्र म्हणे शतमूर्खा दक्षा, त्वा निंदिले कैसे विरूपाक्षा. तुझ लाविन आता शिक्षा, शिवद्वेषिया पाहे पा. विद्युत प्राय असिलता तीव्र, ऊर्ध्वहस्ते महावीर. छेदिता जाहला दक्षशिर, प्रळय थोर जाहला. दक्षशिर गगनी उसळले, वीरभद्रे पायातळी रगडिले. मग उमा धवापाशी ते वेळे, देव पातले चहूकडुनी. सकळ सुरासहित कमळासन, करीत उमा वल्लभाचे स्तवन. म्हणे वृषभध्वजा कृपा करुण, दक्षालागी उठवी. संतोषोनी कर्पूर गौर, म्हणे आणूनी लावा दक्षाचे शिर. परिते नेदी वीरभद्र, पायातळी रगडिले. म्हणे शिवद्वेषी दुराचार, त्याचा करीना ऐसा संहार. जो शिवनाम न घे अपवित्र, जीवा छेदिन तयाची. जो न करी शिवार्चन, त्याचे हस्तचरण छेदिन. जो न पाहे शिवस्थान, त्याचे नयन फोडीन मी. विष्णू थोर शिव लहान, हर विशेष विष्णू सान. ऐसे म्हणे जो खळ दुर्जन, संहारित तयाते. सर्वथा नेदी मी दक्षशिर, काय करीतील विधी हरिहर. मग मेष शिर सत्वर, दक्षालागी लाविले. सजीव करोनिया दक्ष,
तीर्थाटना गेला विरूपाक्ष, 12 वर्षे निरपेक्ष, सेवित वने उपवने. महास्मशान जे आनंदवन, तेथे शंकर राहिला येऊन. मग 100 वर्षे संपूर्ण, तपासनी बैसला. पुढे हिमाचलाचे उदरी, अवतरली त्रिपुर सुंदरी. शिव आराधना नित्य करी, हिमाचळी सर्वदा. हिमनगाची स्त्री मेनका, 30 पुत्र झाला मैनाक पर्वत देखा. पार्वती कन्या जगदंबिका, आदिमाया अवतरली. ब्रह्मांड मंडपा माझारी, जिची प्रतिमा नाही दुसरी. कमल जन्मा वृत्तारी, त्यासही दुजी करवेना. तिचे स्वरूप पहावया, ऐती सूर भुसूर मिळोनिया. जिचे स्वरूप वर्णावया, सहस्त्रवदना शक्ती नव्हे. मृगमीन कल्लार खंजन, कुरमंडी करावी नेत्रावरून. अष्टनायिकांचे सौंदर्य पूर्ण, चरणांगुष्टी न तुळे जिच्या. अकर्ण नेत्र निर्मळ मुखाब्ज, देखोनी लज्जित होय द्विजराज. कंठीरव देखोनी जिचा माज, मुख न दावी मनुष्या. परम सुकुमार घनश्याम वर्णी, ओतिली इंद्रनीळ गाळुनी. दंत तेज पडता मेदिनी, पाषाण महामनी पै होती. आदिमाया प्रणवरूपिणी, ते झाली हिमनग नंदिनी. अनंत शक्तीची स्वामिनी, वेदपुराणी वंद्यजे. कोट्यानुकोटी मीन केतन, सांडणी करावी नखावरून. अंगीचा सुवास संपूर्ण, ब्रह्मांड फोडूनी वरी जाय. ब्रह्मादी देव मुळी हुनी, गर्भी पाळी बाळे तिन्ही. बोलता प्रकाश पडे सदनी, निराळवर्णी कोमलांगी. सहज बोलता क्षिती, वाटे रत्नराशी विखुरती. पदमुद्रा जेथे उमटती, कमळे उठती दिव्य तेथे. त्या सुवासासी वेधोनी वसंत, भोवता गडबडा लोळत. केवळ कनकलता अद्भुत, कैलासाहुनी उतरली. नंदी सहित त्रिपुरारी, येवोनी हिमाचळी तप करी. शिवदर्शना झडकरी, हिमनग येता जाहला. घालोनिया लोटांगण, करीत तेव्हा बहुत स्तवन. यावरी पार्वती येऊन, करीत भजन शिवाचे. 60 सहस्त्र लावण्य खानी, सवे सखिया जैशा पद्मिनी. तया सहित गजास्य जननी, सेवा करी शिवाची. द्वारी सुरभिपुत्र रक्षण, ध्यानस्थ सदा पंचवदन. लाविले 15 लोचन, सदा निमग्न स्वरूपी. तारकासुराचे पुत्र तिघे जण, तारकाक्ष विद्युन्माली कमललोचन. तिही घोर तप आचरून, उमारमन अर्चिला. सहस्त्रदळ कमळे करुण, त्रिवर्ग पूजिती त्रिनयन. सहस्रात एक न्यून, कमळ झाले एकदा. तिघेही काढुनी नेत्र कमळे, शिवार्चन करीते जाहले. मागुती एक न्यून आले, मग स्वशिर कमळे अर्पिली. प्रसन्न होऊनी त्रिनेत्र, तिघे उठविले तारकापुत्र. तिघासी दिदले अपेक्षित वर, झाले अनिवार त्रिभुवनी. तिघासी चतुर्मुख प्रसन्न होऊनी, त्रिपुरे दिधली अंतरिक्ष गमनी. दिव्य सहस्त्र वर्षे पाहता शोधोनी, निमिषार्धे एक होती. इतुक्यात जो धनुर्धर, मारील लक्ष साधुनी शर. त्रिपुरांसहित संहार, तुमचा करील निर्धारे. यावरी त्या तिघाजणी, त्रिभुवन त्रासिले बळे करुणी. देव पळविले स्वस्थानाहुनी, पिडिली धरणी बहुपापे. मग देव ऋषी सकळ मिळून, वैकुंठपतीस गेले शरण. गरुड ध्वज सर्वांसी घेऊन, शिवापाशी पातला. करिता अद्भुत स्तवन, परम संतोषला पंचवदन. म्हणे मी झालो प्रसन्न, मागा वरदान अपेक्षित. म्हणती त्रिपुरे पिडिले बहुत, देव ऋषी जाहले पदच्युत. शिव म्हणे पाहिजे रथ, त्रिपुर मर्दना कारणे. तव देव बोलती समस्त, आम्ही सजोनी देतो दिव्य रथ. मग कुंभिनी सैंदन होत, चक्रे निश्चित शशीमित्र. मंदरगिरी अक्ष होत, स्तंभ झाले चारी पुरुषार्थ. चारी वेद तुरंग बलिवंत, मूर्तिमंत पै झाले. सारथी विधी होत सत्वर, लाविले शास्त्रांचे वागदोर. पुराणे तटबंद साचार, उपपुराणे खिळे बहु. कनकाद्री धनुष्य थोर, धनुर्जा होत भोगींद्र. वैकुंठीचा सुकुमार, झाला शर तेजस्वी.
रथी चढता उमानाथ, रसातळी चालिला रथ, कोणासी न उपडे निश्चित, मग नंदी काढित शृंगाने. मग सैंदनी एक चरण, दुजा नंदीवरी ठेवून, अपार युद्ध करून त्रिपुरदळे संहारिली. होता युद्धाचे घनचक्र, वीरभद्रे संहारिले असुर, परी अमृतकुंडे समग्र, दैत्यांकडे असती पै. अमृत शिंपिता अमित, सजीव होती सवेची दैत्य, शिवे मेघास्त्र घालुनी समस्त, अमृतकुंडे बुडविली. अंतराळी त्रिपुरे भ्रमती, लक्ष साधी मृडानी पती, दिव्य सहस्त्र वर्षे झाली येची रीती, न लवती पाती कदापि. अंगी लोटला घर्मपूर, ते हे भीमरथी गंगाथोर, नेत्रींचे जलबिंदू पडता अपार, रुद्राक्ष ते जाहले. दैत्य स्त्रिया पतिव्रता थोर, तेने असुरांसी जय अपार, मग बौद्ध रूपे श्रीकरधर, दैत्य स्त्रियांत प्रवेशला. वेदबाह्य अपवित्र, प्रगट केले चार्वाक शास्त्र, पतिव्रता धर्म मोडोनी समग्र, व्यभिचार कर्मे करविली. तेने दैत्यास झाले अकल्याण, तव इकडे शिवे लक्ष साधून, धनुष्य योजिला विष्णुबाण, पाशुपतास्त्र स्थापुनी. उगवले सहस्त्र मार्तंड, तैसे अस्त्र चालिले प्रचंड, की उभारिला काळदंड, संहारावया विश्वाते. की प्रळयाग्नीची शिखा सबळ, की कृतांताची जिव्हा तेजाळ, की ते प्रळय मेघातील मुख्य चपला निवडिली. की सप्तकोटी मंत्र तेज पाही, एकवटले त्या अस्त्राठाई, देवदैत्य भयभीत हृदयी, म्हणती कल्पांत मांडिला. न्याससहित जपोनी मंत्र, सोडोनी दिधले दिव्यास्त्र, नवखंड धरणी आणि अंबर, तडाडले ते काळी. सहस्त्र विजा कडकडती, तैसी धाविनली अस्त्रशक्ती, भये व्यापिला सरितापती, अंग टाकू पाहती दिग्गज. देव विमाने पळविती, गिरी कंदरी असुर दडती, एक मूर्छना येऊनी पडती, उठती ना मागुते. त्या अस्त्रे न लागता क्षण, त्रिपुरे टाकिली जाळून, त्यात तृतीय नेत्रीचा प्रळयाग्न, साह्य झाला तया ते. तिन्ही ग्रामसेनेसहित, त्रिपुरे भस्म झाली तेथ, देव शिवस्तवन करीत, चरण धरित सप्रेमे. त्यावरी त्रिपुर पिता तारकासुर, तेने प्रलय मांडिला थोर, देव पळविले समग्र, चंद्रसूर्य धरुणी नेले. भागीरथी आदी गंगा पवित्र, धरुणी नेत तारकासुर, देवांगना समग्र, दासी करोनी ठेविल्या. ब्रह्मा विष्णू शचीवर, करीती एकांती विचार, म्हणती शिव उमा करावी एकत्र, होईल पुत्र षण्मुख. त्याचे हस्ते मरेल तारकासुर, मग बोलावूनी पंचशर, म्हणे तुवा जाओनी सत्वर, शिव पार्वती ऐक्य करी. हिमाचळी तप करी व्योमकेश, मन्मथातू भुलवी तयास, मग रतीसहित कुसुमेश, शिवाजवळी पातला. पार्वतीच्या स्वरूपात, रती तेव्हा प्रवेश्यत, वसंते वन समस्त, शृंगारिले ते धवा. शिवाच्या मानसी सतेज, प्रवेशला शफरी ध्वज, पाखरे करीती बहु गजबज, शिवध्यान विक्षेपिती. ते पक्षी हाकावया नंदिकेश्वर, गेला होता तेव्हा दूर, तो पार्वती होऊनी कामातुर, पाठीसी उभी मन्मथाच्या. शिवे उघडिले नयन, तो पुढे देखिला मीन केतन, म्हणे माझ्या तपासी केले विघ्न, मग भाललोचन उघडिला. निघाला प्रलय वैश्वानर, भस्म केला कुसुमशर, फाल्गुन पौर्णिमा साचार, काम जाळीला ते दिनी. शिवदूत भूतगण, महाशब्दे हाक देऊन, स्मरगृह शब्द उच्चारून, नानापरी उपहासिती. शिवाची आज्ञा तैपासून, फाल्गुन मासी हुताशनी करून, जो हे व्रत न पाळी पूर्ण, अवदसा जान त्या बाधी. ऐसा संहारुनी पंचशर, विचार करुनी पंचवक्र, तत्काळ उठोनी कर्पूर गौर, गेला कैलास सदनासी. रती शोक करी बहुत, मग समाधान करी निर्जरनाथ, म्हणे कृष्णावतारी तुझा कांत, रुक्मिणी उदरी अवतरेल. कमलासने कन्येसी भोगिता, कंदर्पास शाप दिदला होता, की शिवदृष्टीने तत्वता, भस्म होशील कामातू. असो इकडे हिमनगर कुमारी, शिवप्राप्ती लागी तप करी,
सप्तऋषी प्रार्थिती त्रिपुरारी, वरी कन्या हिमनगाची. पार्वती तप करी जेवणी, शिव तेथे गेला बटुवेश धरुणी. गायनाच्या छंदे करुणी, पुसे भवानी प्रती तेव्हा. कासया तप करिसी येथ, एरी म्हणे जो कैलासनाथ. पती व्हावा येतदर्थ, आचरे तप येथे मी. बटू बोले ते अवसरी, तू तव हिमनग राजकुमारी. शंकर केवळ भिकारी, महाक्रोधी दारुण. ओले गज चर्म प्रावरण, शार्दूल चर्म नेसलास सर्पभूषण. वसविले महाश्मशान, भूतगण सभोवते. तरी विष्णू विलासी सगुण, त्यासी वरी तू ऐक वचन. तुझ योग्य पंचवदन, वर नव्हे सर्वथा. ऐकता क्षोभली जगन्माता, म्हणे शिव निंदका होय परता. वदन न दावी मागुता, परम खळा द्वेषिया. शिवनिंदक जो दुराचार, त्याचा विटाळ न व्हावा साचार. तुझ शिक्षा करीन निर्धार, विप्र म्हणून राहिले. देखोनी दुर्गेचा निर्धार, स्वरूप प्रगट करी कर्पूर गौर. पार्वतीने करुणी जय जयकार, चरण दृढ धरी येले. शिव म्हणे ते समयी, प्रसन्न झालो माग लवलाही. अंबिका म्हणे ठाव देई, अर्धांगी तुझ्या जगदात्म्या. अवश्य म्हणून त्रिपुरारी, कैलासासी गेला ते अवसरी. पितृसदना झडकरी, गेली तेधवा जगदंबा. मग सप्तऋषी ते वेळे, शिवे हिमाचळा पाठविले. हिमनगे ते आदरे पूजिले, षोडशोपचारे करुणिया. अरुंधतीने येऊन, भवानी पाहिली अवलोकुन. म्हणे शिव आणि भवानी पूर्ण, जोडा होय निर्धारे. मनमत संवत्सर चैत्रमासी, लग्न नेमिले शुद्ध अष्टमीसी. निश्चय करुणी सप्तऋषी, स्वस्थानासी पातले. कधी होईल शिव गौरी लग्न, इच्छिती ब्रह्मोंद्रादी सुरगण. तारकासुराचा तो प्राण, शिवपुत्र घेईल कधी. इकडे नंदिसी पाठवून ते वेळे, सर्व देव शिवे बोलाविले. घेऊनी त्रिदशांचे पाळे, पाकशासन पातला. इंदिरे सहित इंदिरावर, सावित्री सहित चतुर्वक्त्र. 88 सहस्र ऋषीश्वर, शिष्यासहित निघाले. सिद्धचारण गुह्यक, पितृगण मरुद्गण वसु अष्टक. 11 रुद्र 12 यक्षनायक पातला. आपुलाल्या वाहनी बैसोन, लोकपाल निघाले संपूर्ण. नवग्रह अष्टनायका आदी करुण, किन्नर गंधर्व सर्वही. एवं सर्वासहित शंकर, हिमाचलासी आला सत्वर. नगेंद्र येऊनी समोर, पूजोनी नेत सकळाते. 10 सहस्र योजने मंडप, उभविला ज्याचे तेज अमुप. सुवर्ण सदने देदीप्य, जानवशाशी दिधली. शिवस्वरूप पाहता समस्त, वराडी होता विस्मित. एक म्हणती वृद्ध बहुत, पुराण पुरुष अनादी. हा आहे केवळ निर्गुण, नवरी स्वरूपे अति सगुण. असो देवक प्रतिष्ठा करुण, मूळ आला हिमाद्री. आद्यंत अवघे साहित्य, कमलोद्भव स्वये करीत. नवनिधी अष्टमहासिद्धी राबत, न्यून तेथे नसे काही. असो नवरा मिरवित, नेला आपल्या मंडपात. मधुपर्कादी पूजाविधी समस्त, हिमाचळ करीतसे. लग्न घटिका आली जवळी, तव ते शृंगार सरोवर मराळी. बाहेर आणली हिमनग बाळी, उभी केली पटाड. लग्न घटिका पाहे दिनपती, मंगळाष्टके म्हणे बृहस्पती. ओम पुण्याह निश्चिती, कमलासन म्हणतसे. असो यथाविधी संपूर्ण, दोघा जाहले पाणी ग्रहण. होमासी करीती प्रदक्षिण, शिवशक्ती तेधवा. इतुके याज्ञिक झाले सर्वही, परी नोवरी कोणी देखिले नाही. प्रदक्षिणा करिता ते समयी, पदनख देखिले विधीने. कामे व्यापिला सूर्य जामात, पटपटा वीर्य बिंदू पडत. 60 सहस्र वालखिल्य तेथ, जन्मले क्षण न लागता. अन्याय देखोनी थोर, मदनांतक कोपला अनिवार. ब्रह्माचे 5वे शिर, छेदुनी टाकिले तेधवा. झाला एकची हाहाकार, त्यावरी वैकुंठीचा सुकुमार. समाधान करी अपार, चतुर्वक्त्र नाम तैपासुनी. असो यथाविधी सोहळे, 4 दिवस संपूर्ण जाहले. सकळ देव गौरविले, वस्त्रालंकारी हिमनगे. सवे पार्वती घेऊनी, कैलासा आला शूलपाणी. यावरी सर्व देव मिळोनी,
प्रार्थिते झाले विश्वनाथा. खुंटली विश्वाची उत्पत्ती, मनमथ उठवी उमापती. मग तो मीनध्वज पुढती, अनंग करोनी जीवविला. अंधकपुत्र तारकासुर, तेने पळविले देव समग्र. शिवासी होईल कधी पुत्र, देव समग्र वांछिती. चारी युगेपर्यंत शिव उमा एकांती रमत. परी नोहे वीर्यपात, नव्हे सुत याकरिता. तो तारकासुरे केला आकांत, स्वर्ग जाळीले समस्त. देव ललना धरुणी नेत, दासी बहुत पैंकेल्या. देव शिवासी शरण जाती, तवती दोघे एकांती रमती. देव ऋषी बाहेर तिष्ठती, प्रवेश कोणा नव्हेची. मग अग्नी आत पाठविला, अतित वेश तेने धरिला. तो तृतीय नेत्री शिवाच्या राहिला, देवी पाठविला मित्र म्हणूनी. हाक फोडून भिक्षा मागत, शिव पार्वतीस आज्ञापित. माझे वीर्य धरुणी अद्भुत, भिक्षा देई अतिताते. मग अमोघ वीर्य धरुण, अग्निस देत अंबिका आणून. सांडले तेथे वीर्य जाण, रेत कूप झाला तो. तोची पारा परमचंचळ, न धरवे कोणा हाती तेजाळ. असो कृशाणूने वीर्य तत्काळ, प्राशन केले ते धवा. अग्नी झाला गरोदर, परमलज्जित हिंडे कांतार. तो साही कृतिका परमसुंदर, ऋषी पत्न्या देखिल्या. त्या गंगेत स्नान करुणी, तापत बैसल्या साही जणी. तव अग्नीने गर्भ काढुनी, पोटात घातला साहींच्या. साही जणी जाहल्या गर्भिणी, परम आश्चर्य करीती मनी. मग लज्जेने गर्भ काढुनी, साही जणींनी त्यागिला. साहींचे रक्त एक झाले, दिव्य शरीर तत्काळ घडले. 6 मुखे हस्त शोभले, 12 सरळ तेजस्वी. कार्तिक मासी कृतिका योगी, कुमार जन्मला महायोगी. मयूर वाहन भस्मांगी, उपासित शिवा ते. शिवे निजपुत्र जानोनी, नेओनी लाविला अपर्णास्तनी. 7 वर्षे मृडानी, लालन पालन करी त्याचे. देवांसी सांगे वैश्वानर, शिवासी झाला स्कंदपुत्र. ऐकता देव समग्र, तारकावरी चालिले. सेना जयाची 72 औक्षोहिणी, त्याचे नगर वेडिती सुधा पाणी. पृतने सहित तेची क्षणी, तारकासुर बाहेर निघे. इंद्रे स्वामी कार्तिकापाशी जाऊन, सेनापतित्व दिधले संपूर्ण. दिव्यरथी बैसवून, अभिषेकिला कुमार. इकडे तारकासुर सुधा पाणी, युद्ध करीती झोट धरणी. देव त्रासिले दैत्यांनी, आले पळोनी कुमाराकडे. स्कंदापुढे कर जोडून, देव करीती अपार स्तवन. रक्षी तारकासुरापासून, शिवनंदन तोषला. देवांचा वृत्तांत जाणोनी सकळ, कुमारे धरिले रूप विशाळ. तो तारकासुर धाविनला प्रबळ, शिवकुमार लक्षुनी. 33 कोटी सुरवर, उभे स्वामीचे पाठीभार. तारका अंगी बळ अपार, 10 सहस्त्र कुंजरांचे. तारकासुर अनिवार, वर्षे सायकांचे संभार. स्वामीचे पाठीसी सुर, लपती सत्वर जाऊनी. लक्षुनिया पाकशासन, तारके शक्ती दिधली सोडून. प्रळय चपळेस मागे टाकून, मनोवेगे चालिली. भयभीत शक्र होऊन, करी हरिस्मरण कर जोडून. म्हणे हे इंदिरा मानसरंजन, निवारी येऊन शक्ती हे. ब्रह्मानंदा विश्वव्यापका, दशावतार चरित्र चालका. मधुमूर निरकांतका, निवारी प्रळय शक्ती हे. वैकुंठीहुनी योगमाया, हरीने धाडिली लवलाह्या. तिने ते शक्ती परतोनिया, एकीकडे पाडिली. यावरी तारके बाणांचे पूर, स्वामीवरी सोडिले अपार. मुख पसरोनी शिवकुमार, तितुके गिळिता जाहला. नाना शस्त्रे अस्त्रशक्ती, तारके सोडिल्या अनिवार गती. तितुक्या गिळिल्या सहज स्थिती, शास्त्रसंख्या वदनाने. कल्पांत रुद्रा समान, भयानक दिसे मयूर वाहन. तारके ब्रह्मास्त्र दिदले सोडून, तेही गिळी अवलिळे. जितुके शस्त्रमंत्र निर्वाण, तितुके प्रेरित असे चहूकडून. प्रळय काला सम शिवनंदन, गिळी क्षण न लागता. मग निशस्त्र तारकासुर, सैंदनाहुनी उतरला सत्वर. स्वामीवरी धावे अनिवार, सौदामिनी सारिखा. ऐसे देखोनी षडानन, कृतांता ऐसी हाक देऊन. रथाखाली उतरून, मल्लयुद्ध आरंभिले. 7 दिनपर्यंत, युद्ध जाहले परम अद्भुत. तारकासुर अत्यंत,
जर्जर केला आपटोनी. पायी धरुणी अवलीला चक्राकार भोवंडीला, मग धरणीवरी आपटीला चूर्ण जाहला मृद घटवत. निघोनी गेला प्राण दुदुंबी वाजवी शची रमन, पुष्पे वर्षती सुरगन कर जोडोनी स्तुती करीती. मारिला जेव्हा तारकासुर तेव्हा 7 वर्षांचा शिवकुमार, मग सेनापतित्व समग्र इंद्रे त्यासी दिधले. तारकासुराचे नगर इंद्रे लुटिले समग्र, देवस्त्रिया सोडविला सत्वर सर्व देव मुक्त जाहले. लागला तेव्हा जयवाद्यांचा घोष कुमार गेला वाराणसीस, नमुनी शिवमृडानीस सुख अपार दिधले. मग जाहले मौजी बंधन सर्व तीर्थे करी षडानन, मग कपाटी बैसला जाऊन अनुष्ठान करी सुखे. षडाननास भवानी म्हणत ब्रह्मचर्य केले आजपर्यंत, आता स्त्री करुणी यथार्थ गृहस्थाश्रम करी की. षडानन म्हणे अंबेप्रती सांग स्त्रिया कैशा असती, म्या देखिल्या नाही निश्चिती कैसी आकृती सांगे मज. अपर्णा म्हणे सुकुमारा मज सारिक्या स्त्रिया सर्वत्रा, ऐकता हासे आले कुमारा काय उत्तरा बोलत. तुझ सारिक्या स्त्रिया जरी तुझ समान मज निर्धारी, तुझ्या वचनासी मातुश्री अंतर पडो नेदी मी. ऐसे कुमार बोलोन महाकपाटात जाय पळून, मग ते जगन्माता आपण धरू धाविनली तयाते. नाटोपे कुमार ते क्षणी अंबा दुःखे पडे धरणी, जे त्रिभुवनपतीची राणी वेदपुराणी वंद्य जे. अरे तू कुमारा दावी वदना आला माझ्या स्तनासी पान्हा, कोणासी पाजू षडानना निज वदना दाखवी. घेई तुझे दूध लोणी म्हणून कुमार वर्मिते क्षणी, बोले तेव्हा शापवाणी क्रोधे करुणी कुमार तो. माझे दर्शना जी स्त्री येईल ती सप्तजन्म विधवा होईल, स्वामी दर्शना पुरुष येईल कार्तिक मासे कृतिका योगी. तो सप्तजन्म सभाग्य होईल धनाढ्य वेद पारंग, अनामिक हो अथवा मातंग दर्शनी लाभ समानची. स्वामी सऋषी विनविती समस्त भवानी तुझ लागी तळमळीत, भेटोनी येई त्वरित वाराणसीस जाऊनी. मग स्वामी आनंदवना जाऊनी आनंदविली शिव भवानी, उभयतांचे समाधान करुणी मागुती गेला पूर्वस्थळा. स्कंदपुराणी कथासुत शौनकादिका प्रती सांगत, ऐकता विघ्ने समस्त क्षण मात्रे दग्ध होती. अपर्णा हृदयाब्ज मिलिंदा श्रीधर वरदा ब्रह्मानंदा, पूर्ण ब्रह्मा अनादि सिद्धा आनंदकंदा जगद्गुरु. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड त्रयोदशोऽध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.